महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। गोकुळाष्टमी अगदी काही दिवसांवरती आली असून गणेश चित्रशाळांत बाळकृष्ण साकारले जात आहेत। तब्बल 50 श्रीकृष्णाच्या मूर्ती युवा मूर्तिकारांकडून साकारण्यात झाल्या आहेत। पाहूयात। गणेशोत्सवाच्या आधी नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी हे सण येतात आणि नागपंचमीला नाग असेल आणि जन्माष्टमीला कृष्ण असेल हे देखील आपल्याकडे पूजले जातात। हा उत्सव पण मोठा असतो। आपण आलो आहे एका चित्रशाळेत, त्या चित्रशाळेत म्हणजे त्याचं नाव आहे सिद्धिविनायक गणेश चित्रशाळा आणि या चित्रशाळेत बाळकृष्ण देखील साकारला जातो आहे। तुम्ही पाहत असाल तर बाळकृष्णाला साकारण्याचं काम हा एक युवा कलाकार अक्षय करतो आहे। काय सांगशील, किती वर्ष तू या क्षेत्रामध्ये आहेस आणि आज बाळकृष्ण रंगवायचं काम तुमच्यावर दिलेलं आहे, गणपती चित्रशाळा पण आहे, तेही काम इथे चालू आहे, तर तुझा अनुभव काय? आम्ही जवळजवळ इथे आता 10 वर्ष काम करतो आणि कृष्ण आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे आम्ही स्वीकारतो, ऑर्डर वगैरे त्याप्रमाणे आम्ही तयार करतो। जसे ऑर्डर असतात तसे आम्ही ती तयार करून देतो। लहान मूर्ती, छोटी मूर्ती आहेत, मोठे पण मूर्ती आहेत तिथे, ते आम्ही तयार करून देतो त्यांना हवे तसे। अगदी कृष्णाच्या मूर्तीपासून रंगकामापर्यंत कुठली कामं तुम्ही करता आणि गणपतीच्या पण मूर्तिकामात कसा हातभार असतो? मूर्तिकाम आम्ही लहानपणापासून म्हणजे आता जवळ किती 5-6 वर्ष झाली मातीकाम चालू आहे, इकडे करतो ते। कृष्णमूर्ती पण आम्ही तयार करतो पहिली सुरुवातीला। एकंदरीत कसं वाटतं जेव्हा तुम्ही बाळकृष्णाला साकारताय, गणपतीला साकारताय, त्याचं रंगकाम करताय, तेव्हा काय भावना असते कलाकार म्हणून? आम्ही त्या आवडीनेच करतो काम, त्यामुळे ते वेगळी मजा असते काम करताना। रंगकामाला पण खूप मजा येते। इकडे सगळे आमचे शेजारी सगळेच असतात इथे करायला कामं वगैरे। रंगकामाच्या वेळी पण जरा अनुभवता येते चांगली गोष्ट काहीतरी, एवढंच। नक्कीच किती कृष्ण आता तुम्ही इथे साकारताय आणि किती जण साकारताय? कृष्णाच्या मूर्ती ते लहान मोठे म्हणजे सर्व जवळजवळ 50 मूर्ती आहेत आणि आम्ही 4-5 मित्रच आहे आमचे, ते आम्ही ते पेंटिंगचे काम करत असतो, रात्री पण असतो उशिरापर्यंत। नक्कीच गणेशोत्सवासह कृष्ण जन्माष्टमी आणि दहीकाला हा एक सण मोठा असतो आणि तुम्ही पाहत असाल तर हे बाळकृष्णच दुसऱ्या बाळकृष्णाला साकारताना आपल्याला पाहायला मिळतात। गणेशोत्सवाच्या आधी अगदी काही दिवस हा सण आहे आणि अगदी तोंडावर आलेला हा पण एक सण आहे आणि त्यानिमित्त बाळकृष्णाची मूर्ती साकारताना ही सगळी युवा मंडळी आपल्याला पाहायला मिळतात। कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।